सिंहनाद हा सह्याद्रीचा गोमांतकी घुमला, मगो पक्ष हा तुमचा मुचा पक्षराज बदला, मगो पक्ष हा तुमचा मुचा पक्षराज बदला।
पक्ष हा तुमचा मुचा पक्षराज बदला. जे गेल्या 55 वर्षामध्ये होत आहे त्याची थोडीशी ओळख व्हावी त्यासाठी हा संबंध आहे. आपल्याला मोगो पक्षानं कशा प्रकारचे बहुजन हिताय बहुजन सुखाय कायदे केले आहेत, कशा प्रकारच्या मोठमोठ्या योजना आखल्या आहेत आणि सर्वात महत्वाचं गोष्ट म्हणजे बहुजन समाज एकत्र आणला आहे. जसे शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती करून एक मराठे जमवले, मावळे जमवले, तशा प्रकारे सर्व जातींना प्रत्येक समाजाला एकत्र करून बाबासाहेबांनी बहुजन समाज हा पक्ष स्थापन केला. आणि ही सामाजिक क्रांती आहे आणि ही सामाजिक क्रांतीची नोंद इतिहासकार घेतीलच. पण त्यापेक्षा पुण्यामध्ये जगत झाले, पुण्यामध्ये जो विकास झाला आज पाहतो आपण ती परत साधतो ते सगळ्यांची ओळख त्या आमच्या लोकांना व्हायला हवी, पुढच्या पिढीला व्हायला हवी. काही एक शब्द आहे आपण पाहतो आहोत की कुठे कुठं अळूच कुठे आपण म्हटलंय आणि त्याप्रमाणे कुठेतरी महाराष्ट्र म्हटल्यावर लोकांना थोडं वाईट वाटतं. थोड्या लोकांनाही माहीत असायला पाहिजे की त्यावेळेची परिस्थिती काय होती, त्यावेळेची परिस्थिती काय होती. त्या परिस्थितीमध्ये भाऊसाहेब मुख्यमंत्री झाले नसते तर काय झालं असतं. आपण आता मी बोलतोय का मला इथं बोलता आलं असतं का, तेवढी ताकद माझ्यामध्ये आली असते का, त्या प्रत्येकाने विचार केला पाहिजे. त्यावेळेला बहुजन समाजाच्या हातामध्ये राज्य आलं, बहुजन समाजाच्या हिताची सगळे धोरणं इथं राबवण्यात आली. म्हणून आज आम्ही ताट मध्ये इथं सगळेजण करून आहोत आणि बहुजन समाज हा तात्वाचक नाही आहे हे लक्षात घ्या. सगळा कष्टकरी समाज त्याच्यामध्ये आहे, कामगिरी समाज तिथं आहे. ज्ञातीचा इथं कुठेही जराच नाही, भाऊही ते मानत नव्हता, काही ते मानत नव्हते, सगळे लोक त्यांना होते. गोवा हा सुजलाम सुफलाम व्हावा, सांस्कृतिकरित्या श्रीमंत व्हावा ही एकच इच्छा होती आणि त्या दृष्टीनं आपण इथं उभा आहोत. मित्रांनो मी जास्त बोलत नाही पण संपूर्ण गोव्यामध्ये आता हा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यासाठी मोगलचा नवा इतिहास लिखित स्वरूपात आपण इथं करणार आहोत. त्याला थोडा वेळ लागेल. हे सगळं आपण जाणून घ्या. मोगो पक्षाचा त्याच्यावर आणखी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की गोमंतकामध्ये दर 15-20 वर्षानं तिथंतर होत असतं, तशा प्रकारचं तिथंतर कधी जाहीर होईल आणि ते कदाचित मोगो पक्षाचं फायद्याचंच असेल असं मला मनोमन खात्री वाटते. आणि पुन्हा एकदा मोगो पक्षाचा जयजयकार करून मी माझे वचन समजतो. मोगो पक्षाचा, मोगो पक्षाचा. गेली 50 ते 55 वर्षा मोगो पक्ष ह्या गोंयांत काम करता आणि मोगो पक्षान आपल्या विधानसभेत अस्तित्व दवरलेलें आसा. सगळ्यात पयलीं तुमकां सगळ्यांक शुभेच्छा दिता की ह्या मोगो पक्षाची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी आज स्वीकारल्या आणि मोगो पक्ष परत एकदा सत्तेचेर हाडपा खातीर तुम्ही सगळे तयारीन आयच्या काकणात गेल्या 50-55 वर्षांत कितलेशेच पक्ष प्रादेशिक पक्ष तयार झाले आणि पक्ष तयार जाऊन ते अळम्यासारखे खंय नाच झालेले. पूण एकमेव प्रादेशिक पक्ष, स्थानिक पक्ष, रिजनल पार्टी म्हणून मोगो पक्ष अजून आपले अस्तित्व विधानसभेत टिकून असा. आतापर्यंत ज्या आमदारांनी मोगोचे म्हणून विधानसभेत नेतृत्व केला त्यांच्या आयच्या दिसा आम्ही अभिनंदन करपाची खूप गरज आसा. आणि 17 वर्सां मोगो पक्षाचे राज्य जिल्ले तेन्ना गोंयच्या जनतेन सगळ्यांनी पळयलां की मोगो पक्षाचें काम हें कितें. सामान्य जनते खातीर काम करणारे अशें मोगो पक्षाचे
पक्षाचे काम तेन्नाय आशिल्लें आनी आज पर्यंत मोगो पक्षाचे काम हे चालूच आसा. आमी जेन्ना गोंयभर भोंवता तेन्ना आमकां एकूच सूर मेळटा की तांकां खंयच्योच आजची परिस्थिती खंयचीच नॅशनल पार्टी नाका गोंयांत. नॅशनल पार्टी आसतकीर कितें जाता हे सगळ्यांक खबर आसा. आनी आजची तुमची उपस्थिती पळयत जाल्यार दिसता की ह्यान फुडें मोगो पक्षाचेच राज्य येतले हातूंत म्हाका अजिबात दुबाव दिसना. मोगो पक्षाचे हांगा पळयता हांगाय कितलो लोक आसा तितलोय भायले लोक आसा. खरेंच बरें दिसता. हांगा उपाध्यक्षान म्हटलें तशें आपल्या बरें दिसतालें लोक पावता ना मोगो पक्ष लोकांच्या काळजाक आसा. प्रत्येक गोंयांत प्रत्येक वार्डांनी 40 मतदारसंघात मोगो पक्षाचे कार्यकर्ते मेळटा. आमी आमदार 3 जावं पूण मोगो पक्षाचे कार्यकर्ते 40 मतदारसंघात मेळटा आनी मोगो पक्ष अजुनूय गंभीर आसा. आनी जशें आमी म्हटलां नरेश बाबान की फुडें ही ह्याची संख्या वचपा जाय खरीच वचपा जाय. पूण तुमचे सगळ्यांचे प्रयत्न आसतले तशें आमीय मोठ्या प्रमाणांत आमी भुरग्यांनी हेजो प्रयत्न करपाक जाय. फुडल्या काळात 5 वर्सां लागो जाल्यार 10 वर्सां लागो पूण आमची जी संख्या आसा मोगो पक्षाच्या आमदारांची ती वाडोवपाची आमची जबाबदारी आनी तुमची जबाबदारी आसतली. तुमच्या सगळ्या उपस्थितीन हें सांगूं जाता ही ती संख्या वाडोवपाची तुमची तयारी आसा. हांगा पत्रकार आयल्या आमचे उपकार मुर्ती आयल्या हांव चड कांय उलयना. मोगो पक्षाक म्हाका संदी दिली आमदारान नात्यान आनी सावड्डे मतदारसंघाचे सचिव हांव सांबाळटा तेन्ना मोगो पक्षाचेर दाग लावपाक हांव दिवचो ना हें म्हाजें सत्य आसा. मगो पक्ष हा तुमचा मुचा पक्षराज बदला.
मगो पक्ष हा तुमचा मुचा पक्षराज बदला. ते आम्ही आमचं दप्तर हे मराठी भाषेतून चालणार आहे असा एक ठराव केला होता आणि त्याप्रमाणे आम्हाला सेक्रेटरी पाहिजे होते. परंतु मुद्दा होऊन त्यांनी मराठी न जाणणाऱ्या माणसाला आमच्याकडे पाठवलं. त्याला मी विरोध केला, त्याला सगळे करून घेतलंच नाही. आणि जेव्हा राष्ट्रपती उमदगाचं सरकार त्या ठिकाणी अस्तित्वात आलं तेव्हा भाऊसाहेब बांदेकरांनी व्हिडिओला बोलावून स्पष्ट सांगितलं की तुम्ही या ग्रामपंचायती का निर्माण केल्या आहेत, राजकारण करण्याकरता की फूट घालण्याकरता. अमुक आमचा सरपंच जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही का लागला, आता त्याच्याशी सहकार्य करा आणि त्यांना जे पाहिजे आहे ते द्या. आणि त्यानंतर मला चांगला सेक्रेटरी मिळू शकला. हे भाऊसाहेबांचं त्यावेळेचं काम. अशी माणसं आज आमच्याकडे काढली आहेत. सुदैवाने आज आम्हाला दीपक ढवळकर आपले सुधीर ढवळकर सारखे हे नेते सापडलेले आहेत आणि हे नेते आम्हाला आज मगोचं जे कार्य आहे ते कार्य पुढे घेत आहे. त्यांना आपण ज्या संधीने आता पाठिंबा दिलेला आहे त्या ठिकाणी येऊन तो पाठिंबा भाऊसाहेबांच्या वेळेला भाऊसाहेबांना मिळत होता तसा पाठिंबा आज या ठिकाणी मला दिसून येत आहे. आम्ही भाऊसाहेबांबरोबर काम केलेली माणसं आहोत. भाऊसाहेबांचे व्यक्तिमत्व आणि त्याचा जो दरारा होता त्यामुळे आम्ही महाराष्ट्र गोमंतक पक्षाचे कार्य खेडोपाडी घेऊन आम्ही भाऊसाहेबांबरोबर भावलो आहोत. म्हणजे थोडेसे आठवणी होतो आमच्या लहानपणाच्या. भाऊसाहेबांबरोबर आम्ही जे काय कार्य केलेलं आहे आज परिस्थिती जरा वेगळी आहे. काही हरकत नाही. आज महाराष्ट्र गोमंतक पक्षाची नवी कार्यकारिणी अगदी जोमाने पुढे आलेले आहे. आनंद झाला, खरंच बरं वाटलं. आम्ही सुद्धा माझ्या दृष्टिकोनातून मी आता 75 वर्षांचा आहे पण तरी सुद्धा मला वाटतं की मी अजूनही कार्य करणार महाराष्ट्र गोमंतक पक्षाचा आणि पुढचं जे आमचं सरकार आहे आणि मला पाहायचंच आहे की आमचे सुधीरबा मुख्यमंत्री झालेले आम्हाला पाहायचं आहे आणि ते जरूर होणार त्याबद्दल मला कुठेही खात्री नाही. धन्यवाद. अनेक लोक मागून कानपिचक्या करायचे कामं करतात, मागून शहाणपण शिकवायचं काम करतात की मगो असं आहे, महाराष्ट्रवादी आहे. पण या लोकांच्या सल्ल्याची मगो पक्षाला, मगो पक्षाच्या धुरंधरांना, नेत्यांना अजिबात गरज नाही. कारण मगो पक्ष काय आहे हे सर्वश्रुत आहे. आपले तिघच आमदार विधानसभेला आहेत आणि अत्यंत अभिमानाची गोष्ट म्हणजे गोव्याच्या स्वातंत्र्यापासून हा आमचा एकच मगो पक्ष आहे. त्याचे आमदार सतत विधानसभेत निवडून येत आहेत. अभिमानाची गोष्ट आहे आणि गोमंतकाने दाखवून दिलं आहे की मगो पक्षाचं अस्तित्व राहिलं पाहिजे, तो टिकला पाहिजे. मध्ये काहीतरी स्थित्यंतर झाली, मगो पक्ष काँग्रेसमध्ये जाण्याचा नेण्याचा प्रयत्न झाला तरीही आमचे मगोवाले घाबरले नाही, डरले नाहीत. 2 आमदारांनी विधानसभा गाजवली आणि पुढील निवडणुकीत आपल्याला विजय मिळाला, मगोचं राज्य आलं. तर महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे आमदार निवडून येतील आणि गोव्यात पुन्हा एकदा मगोची सरकार स्थापन होईल. मगो पक्ष हा तुमचा मुचा पक्षराज बदला. आज मला खूप आनंद झाला. या पक्षाचा एक नेता म्हणून हा विधानसभेत असा आणि विधानसभेत ज्यांना महत्वाच्या गोष्टी ज्यांना डिस्कशन येतात त्यांना नक्कीच मोजक आधार विधानसभेतल्या लोकांचा असता. हेच मगो पक्षाचे खरे यश असा असे म्हणतात. मित्रांनो, स्थापना दिन आज 50 वर्ष जाऊन गेले आणि या स्थापना दिनाचे कार्यक्रम घडवून प्रगतीत मगो पक्षाची जी केंद्रीय समिती असा आणि प्रत्येक मतदारसंघातले बूथ समिती असा त्यांनी एकटा येऊन काम करण्याची आवश्यकता आहे. अपक्ष एक किंवा 2 मंचाचो नाही किंवा ढवळीकर बंधूचो नाही असे म्हणचे नाही. आपण मुखार सोडून मुखार येऊ हे काम करण्यासाठी प्रत्येकान प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक मतदारसंघात कार्यान्वित राहते जेणेकरून
करूया अशें तुमचे कडेन मागता. इतले वर्सां हांव ह्या पक्षाक रावलो, 2 फावटी म्हाका मुख्यमंत्री पदाची ऑफर दिल्ली आनी ते घेन आसतना आज बसून हांव ह्या पक्षांत आसा. हो पक्ष हो मुखार वचपा खातीर जशे सगळे केंद्रीय समितीचे सदस्य मुखार वता, आमचे बूथ कमिटीज आसा, आमचे कार्यकर्ते आसा, जे ज्येष्ठ नागरीक आसा, ज्यांनी या पक्षाचे भवितव्य त्या वेळार घडोवन हाडले, तांकां घेवन आमी तांचे ब्लेसिंग, तांचे आशीर्वाद घेवन आमी मुखार या अशें हांव परत एकदा नमूद करता. तुमचे सगळ्यांचे आभार मानता आनी म्हजे 2 शब्द जय हिंद, जय भारत. पक्ष खूप जुनो, पक्षाची घटनाय खूप जुनी आशिल्ली. घटना कोणी हात घालूं नाशिल्लो. आमी गेले 2 वर्स 3 वर्स पयलीं पक्षाची घटना आमी चेंज केली. कारण पयलीं घटनेक अधिकार 30-40 लोकांक गोंयचे आशिल्ले. आमी अधिकार वाडयले. समितीच्या प्रत्येक मतदारसंघातल्या समितीक 40 लोकांच्या समितीक आमी अधिकार दिले. त्याच्या भायर आमी पंच सरपंच जे मोगोचे आसा तांकांय बी आमी हे अधिकार, मतदानाचे अधिकार दिल्ले आसा. पक्षाची वाड आमी करपाक लागल्या. आमी सदांच थोड्यांक तें लागू जावपाक जाय, सतर्क रावपाक जाय. एक जुनो प्रादेशीक पक्ष परत एकदा नेस्तभूत करपाचे काम राष्ट्रीय पक्ष करता, ते आमी खबर घेवचे ना. आमी स्पश्ट इशारो दिवपाक जाय. आमी आज गोंयभर प्रचाराक ह्या निमित्तान सुरू केल्ली आसा. केन्नाय निवडणुकी येवं आमी त्या खातीर तयार आसा हे आमी आज दाखोवन दिल्लें आसा. हेच्या फुडें जर पाठिंबो दिवपाक जाय नेतृत्वाक जाल्यार आमी सुनील ढवळीकरांकूच दितले आनी कोणाकूच दिवचे ना. म्हणून आमी परत सांगला की मनोहर पर्रीकरांच्या नेतृत्वा खातीर म्हणून आमी सरकाराक पाठिंबो दिल्लो आसा आनी कोणाच्या नेतृत्वाक दिल्लो ना. हे परत एकदा ह्या दिना निमित्त स्पश्ट करता आनी फुडें आमचो पाठिंबो दिवचो आसलो जाल्यार आमी हो सुनील ढवळीकर. मगो पक्षाचा मगो पक्षाचा मगो पक्षाचा मगो पक्ष हा तुमचा मुचा, पक्षराज बदला.